हॅलो फ्रेंड्स, भक्तीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण मँगो फ्लेवरचा केक कसा करायचा ते बघणार आहोत। इथे आपण राऊंड शेप टीन, 200 ग्रॅम व्हॅनिला प्रीमिक्स, अर्धा कप पाणी, 2 टेबलस्पून तेल, मँगो इसेन्स आणि येलो कलर घेतलेला आहे। आता आपण घेतलेल्या साहित्यापासून बॅटर बनवून घेऊया। आपल्या बॅटरचा स्पंज तयार होस तोपर्यंत आपण क्रीम फेटून घेऊया। अशा प्रकारे आपला स्पंज तयार करून झालेला आहे। आता आपण याचे लेयर्स कट करून घेऊया। अशा प्रकारे आपल्या दोन्हीही लेयर्स कट करून झालेले आहे। आता आपण आपल्या स्पंजची पहिली लेयर केक बोर्डवर ठेवून घेऊया आणि आपल्या शुगर सिरपने तिला सोक करून घेऊया। त्यानंतर आपण सोक करून घेतलेल्या फर्स्ट लेयरवर क्रीम टाकून स्प्रेड करून घेऊया। क्रीम स्प्रेड करून झाल्यावर आपण त्यावर मँगो क्रश स्प्रेड करून घेऊ आणि त्यावर व्हाईट चोको चिप्स टाकून घेऊ। आता आपण केकची दुसरी लेयर ठेवून घेऊ आणि त्याला आपण क्रीमने फायनल फिनिशिंग येस तोपर्यंत करून घेऊया। अशा प्रकारे आपल्या केकची फायनल फिनिशिंग करून झालेली आहे। त्यानंतर आपण जेल स्प्रेड करून घेऊया। आता अशा प्रकारे आपले जेल छानपैकी स्प्रेड करून झालेलं आहे। आता आपण नूर 14 नंबरच्या नोझलने बॉटम साइडची डिझाइन काढून घेऊया। त्यानंतर आपण मँगोची स्लाइस आणि व्हाईट शुगर बॉल्सने आपला केक छानपैकी डेकोरेट करून घेऊया। अशा प्रकारे आपला केक तयार झालेला आहे। तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका आणि माझ्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा।